हाय हॅलो नमस्ते अँड वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल संस्कृतीज वर्ल्ड. मी आशा करते की तुम्ही सगळेजण घरी सुरक्षित आहात. एक ह्युमन एक्सक्रेटरी सिस्टमचं मॉडेल बनवणार आहे. ते माझा सायन्स प्रोजेक्ट आहे. तर चला पाहूया कसं बनवते मी. ते वेस्ट आउट ऑफ बेस्ट मटेरियल्सनी बनवलेलं आहे. मॉडेल बनवून झालेला आहे तयार. हा एक एक्सक्रेटरी सिस्टमचा मॉडेल आहे, वर्किंग मॉडेल आहे. तर आता मी तुम्हाला त्याचं वर्किंग दाखवते. तर खाली पाणी पडत आहे. तर माझा ह्युमन एक्सक्रेटरी सिस्टम मॉडेल बनवून झालेला आहे. तर एक्सक्रेटरी सिस्टम आपल्या बॉडीमधनं वेस्ट बाहेर काढतं युरेथ्रामधनं. ते पहिला किडनीमध्ये जाऊन युरेटरमध्ये जाऊन युरिनरी गॉल ब्लॅडरमध्ये जाऊन मग ते युरेथ्रातनं बाहेर निघतं. तर आता पण पाहूया ते कसं चालतं. तर इथलं पाणी घातल्यामुळे तर ते पाणी खाली येत आहे. पाणी पडतंय खाली. तर ते असंच आपल्या बॉडीमधनं वेस्ट बाहेर काढतं एक्सक्रेटरी सिस्टम.